सिलेबसमध्ये जे शिक्षण जे आहे ते शिकवतो, मला तरी असं वाटतं या सिलेबसचा पुनर्विचार होण्याची आवश्यकता आहे. कारण हे जे शिक्षण आहे, हे शिक्षण माझ्या देशातला शिवाजी मला शिकवत नसेल, माझ्या देशातला जर समजा रामदास स्वामी मला शिकवत नसणार आहे, माझ्या देशातला राम मला जर शिकवणार नाही आहे, माझ्या देशातला कृष्ण मला जर शिकवणार नाही आहे, माझ्या देशातलं जे मॉरल्स आहे, माझ्या देशातली जी नीतिमूल्य आहेत, माझ्या देशातलं धन आहे, माझ्या देशातला संस्कार आहे, हे जर माझ्या मुलांना जर या लहान वयामध्ये मिळणार नाही, काय करायचं आहे ते शिक्षण. त्यापेक्षा श्रीपाद भाऊंनी सांगितलेलं उदाहरण एकदम जोरदार उदाहरण होतं. अरे टमाटर पूर्वी घालायची पिशवीत का नारळ पूर्वी आपल्या पिशवीत घालायचा, हे एवढे संस्कार जे आहेत किंवा एवढा विचार जो आहे तो माणसाला जगायला लागतो. आणि हा विचार जो आहे या शिक्षणामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. मी काल चुकून कळंगूटला पोचलो. अरे बाप रे, भयानक. म्हणजे एका वेगळ्या आमच्या फेस्टिवलसाठी एक जागा बघूया म्हणून गेलो होतो. बघूया तरी कसं असतं ह्यांचा बीच, असं म्हणून गेलो होतो. मी चुकून तिकडे अशा लेनमध्ये पोचलो, मला वाटलं मी थायलंडला आलेलो आहे. चुकून पोचलो मी. इतकं भयानक चित्र मी गोव्याचं तिकडे पाहिलं आणि माझं डोकं सुन्न झालं, काळीज धस्स झालं आणि वाटलं की हे काही गोव्याचं खरं चित्र नाही आहे. म्हणून पालकांनो, हे दोन्ही हात जोडून मी तुम्हा सगळ्यांना सांगतो की आम्ही सगळ्यांनी गोव्यामध्ये बरे दिवस परत आणण्यासाठीचा अट्टहास ठेवूया.